हाय मित्रांनो, परत एकदा दिव्यागरमध्ये विथ मँगो किचन. मित्रांनो, आपण खेकडे बनवतोय. तर पहिले तर आपण खेकडे चांगल्या तऱ्हेने तोडून साफ करून घेऊया. आपण असे त्याचे पाय तोडून घेतोय. मड क्रॅब आहे ते. चुलीवर शिजवायला एकदम मस्त, टेस्ट पण खूप छान येते. पहिलं तर हे पूर्ण तोडल्यानंतर त्यांना चांगलं धुवून घ्यावं लागतं, कारण की त्याला चिखल लागलेला असतो. आपण अशा तऱ्हेने हे साफ करतोय. जास्त चिवट असतं ते, तोडायला थोडा वेळ लागतो. आजूबाजूला ते काळा दिसतो तो चिखल आहे, तो नंतर साफ करून घ्यायचा आपल्याला. आता आपण चुलीमधनं कांदे, लसूण, आतमध्ये अद्रक पण आहे, चुलीत भाजून घेतलेलं आहे. आपण अद्रक एवढं चांगलं भाजलेलं नाही. हे बघा, लसूण आहे. तर आपण जो खोबरं आणि अद्रक परत एकदा भाजून घेतोय. वाटण एकदम मस्त बनणार याचं. अशा तऱ्हेने चांगलं भाजून घेतलं आपण. हे बघ, मिक्सरमध्ये आपण आता त्याला वाटण बनवून घेतोय. जर जास्त खोबरं जळलं असेल तर ते त्याच्या वरचं जे बर्न झालेलं आहे ते आपण थोडंसं काढून घेऊया. नंतर असं कट करून आपल्याला मिक्सर लावून घ्यायचं आहे. वाटण रेडी होईल. खेकडे बनवताना आपण हे जे वाटण करून घेणार, त्याच्यानंतर जे आपण खेकड्यांचे जे पाय तोडलेले आहेत, हे बघा, हे अशा तऱ्हेने साफ केलेले खेकडे आहेत. आता त्या वाटणामध्ये आपण ते खेकड्यांचे पूर्ण पाय त्यात टाकतोय आणि परत एकदा मिक्सर लावून घेणार आपण त्याला. लसणापासून सुरुवात केलेली आपण. ठेचलेले लसूण आहेत 8 ते 10 पाकळ्या आणि 3 कांदे चिरून घेतलेले आहेत. सोपी पद्धत आहे एकदम. यात मेन म्हणजे आपण जे चुलीवर बनवतोय म्हणून त्याला जास्त टेस्ट येणार. आपण 1 चमचा हळद टाकली आहे. 4 ते 5 चमचे मालवणी किंवा आगरी मसाला.
चांगला मसाला फ्राय करून झाल्यानंतर आपण त्यात खेकडे टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण ते पाय टाकून जे बनवलेलं वाटण होतं ते आता आपण मिक्स करून घेऊ. चांगलं वाटण पण फ्राय झाल्यानंतर पाणी टाकून घेऊया. अंदाजे पाणी टाकायचं आपल्याला. आता ह्या वेळेला आपल्याला फक्त 10 ते 15 मिनिटं फक्त त्याला चुलीवर ठेवायचं आहे. मस्त टेस्ट येईल. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. आपण मीठ टाकलंय 2 चमचे. कवर करूया. अशा तऱ्हेने आपला खेकडा रेडी झालेला आहे. अशाच पद्धतीच्या नवीन नवीन रेसिपी मी मँगो किचनमध्ये तुम्हाला दाखवत जाईन. मित्रांनो, मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल प्रेस करा. थँक्यू.